की गोव्यामधल्या सरकारच्या मागे माझं स्वतःचं लक्ष आहे आणि हे सरकार चांगलं चाललं पाहिजे। गोव्याच्या जनतेला न्याय मिळाला पाहिजे। गोवा हे सुशिक्षित सुसंस्कृत लोकांचा गोवा राज्य आहे। मनोहरच्या स्वप्नातला गोवा त्यांनी सुरू केलेली सगळी कामं ही पूर्ण करणं आणि ही पूर्ण होणं हीच मनोहर करता सगळ्यात मोठी श्रद्धांजली ठरणार आहे। माझी आपल्याला विनंती आहे की यावेळी श्रीपादला देखील आपण प्रचंड मताने विजय करावा। ते एमजीपीची काहीतरी आता काँग्रेसला सपोर्ट दिला सुदीन ढवळीकरांनी। त्यांना मी सांगितलं होतं की तुम्हाला जर आमच्याबरोबर राहायचं असेल तर युतीचा धर्म करा, सांभाळा। आता लग्न आमच्याशी गेलं आणि घरातच राहायला तयार नाही। आता भाजप युती झाली, तुम्ही आमचे पक्ष आहे, मग आता आम्ही जर भाजपचे उमेदवार दयानंदजींना उभं केलं तर त्यांच्या विरुद्ध तुम्ही उभे राहाल तर मग तुम्ही आमच्या युतीला अर्थ काय राहणार। मी त्यांना समजावून सांगितलं की तुम्ही एक तर युतीत राहत असाल तर एक तर दयानंदजीला सपोर्ट करा, आपल्या सगळ्या ठिकाणी भाजपला सपोर्ट करा, आणि तुम्ही जर युतीच्या विरोधात उभे राहिले तर मग जय श्रीराम, मग आम्हाला तुमचा रामराम करावा लागेल। पण ते बंधुप्रेमात अडकले। आपला इतिहास असाच आहे की बंधुप्रेमामध्ये किंवा नातेगोत्यात जर अडकलं तर माणसाचं राजकारणामध्ये माती झाल्याशिवाय राहत नाही, त्या दिशेने ते गेले। त्यामुळे माझी आपल्याला विनंती आहे की त्यांच्या व्यक्तिगत स्वार्थ आणि म्हणून गोव्यामध्ये अस्थिरता असते। तुम्हाला माहिती आहे गोव्यातलं राजकारण कसं होत असतं, आणि म्हणून या अस्थिरतेतून स्थिरतेकडे जायचं असेल तर या विधानसभेमधून दयानंदजी आमचे सोपटे उमेदवार आहेत। एक विधानसभा इकडे तिकडे फरक पडत नाही, पण गोव्याच्या विकासाकरता स्थिर सरकार पाहिजे, आणि स्थिर सरकार जर पाहिजे असेल तर विधानसभेतला एक एक आमदार महत्त्वाचा आहे। जर संख्या कमी झाली तर मग बाकीचे लोक खूप त्रास देतात आणि त्यांना सांभाळता सांभाळता मुख्यमंत्र्याला विकास कामं करायला वेळच मिळत नाही। आणि म्हणून स्थिर सरकार करायचं असेल तर भाजपची ताकद वाढली पाहिजे आणि संख्या वाढली पाहिजे।